जय शिवराय। शुभ शुभ सकाळ मित्रांनो, आज आपण चाललो आहोत किल्ले गोरखगड अभ्यास मोहिमेला। काय झालं, अंगात धडकी भरली गोरखगडचं नाव घेतलं म्हणून? मग ऐका, ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजेच गोरखगडचा अत्यंत थरारक ट्रेक तुम्ही अनुभवाल। गोरखगडला येण्यासाठी ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यात स्थित असलेल्या देरी गावात यावे लागते। देरी गावाच्या बाहेरच रस्त्यालगतच गोरखनाथाचे मंदिर आहे। याच मंदिराच्या परिसरातून एक जंगलवाट गोरखगडावर घेऊन जाते। जय शिवराय मित्रांनो, तर आज आपण आलो आहोत गोरखगड। तर गोरखगड अर्थात ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील डेअरी बेस विलेज डेअरी, इथून थोडं पुढे गेलो आपण की डेअरी गाव लागतं, आणि डेअरी गावाच्या इथून ही गोरखगड प्रवेशद्वारची कमान लागते। तर पुढे गोरखनाथाचं मंदिर आहे, पुढे आपण थोडंसं गेल्यानंतर गोरखनाथाचं मंदिर लागणार आहे। आणि पूर्ण ह्याला या गडाला एक इतिहास लाभलेला आहे की गोरखगड नाव हे कशावरून पडले, तर नाथ संप्रदायातील गोरक्षनाथ यांच्या नावावरनं या गडाला गोरखगड नाव पडले। तर मी आहे रुईदास ठुंबरे, आणि आजच्या या ट्रेकला आपल्या सोबत आहेत रोशन ठुंबरे, आकाश गोडिवले, प्रसाद जाधव, मानस शंतनू, जितेंद्र कदम आणि केतन। तर चला मग गोरक्षनाथाचं मंदिर। तुम्हाला सुरुवातीलाच प्रवेशद्वारातून आलात की तुम्हाला इथे गोरक्षनाथाचं मंदिर लागतं, आणि एकदम विस्तीर्ण असं मंदिर आहे। जरी तुम्ही इथं स्टेला जरी आलात तरी 100-200 जण आरामात इथं राहू शकतात, आणि व्यवस्थित इथं दर्शन करून पुढे आपल्याला इथून पुढे आपल्याला जायचं। तर गोरखगडची खडी चढण आता सुरू झालेली आहे, आणि सह्याद्रीमध्ये कुठे जेव्हा ट्रेकिंगला जातो ना आपण, तेव्हा हे हमसफर आपल्याला हमकास भेटत असतात। जय शिवराय। चला, ठाणे जिल्ह्यातील मुरबाडच्या आग्नेयेस पसरलेल्या सह्याद्रीच्या मुख्य रांगेपासून गोरखगड व मच्छिंद्रगड हे दोन सुळके आपल्या निमुळत्या कातल माथ्यामुळे लक्षवेधी ठरतात। यातील गोरखगड हा किल्ला त्याच्या खड्या बिकट चढाईमुळे दुर्गयात्रेस आव्हानच आहे। जंगलवाट सुरू झाली की आपल्याला आकाशात घुसलेला गोरखगडाचा सुळका नजरेस दिसतो। विशेष म्हणजे ही वाट घनदाट जंगलाने युक्त आहे। गोरखगडचा हा सुळका तुम्हाला दिसतोय, आणि त्याच्या बाजूला मच्छिंद्रनाथाचा सुळका सुद्धा दिसतोय। म्हणजे हे दोन्ही जोड किल्ले आहेत, आणि आता या ट्रेकचा पहिला टप्पा आपण पार केलेला आहे। आता दुसरा टप्पा आपण पार करतोय, कारण ही खडी चढण होती ती पार केली, आता आपण दुसरा टप्पा पार करतोय। गोरखगडला अद्भुत निसर्ग सौंदर्य लाभले आहे। मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ या नाथ संप्रदायातील गुरु शिष्यांच्या नावावरून या सुळक्यांना ही नावे देण्यात आली आहेत। म्हणजेच गोरक्षनाथांच्या साधनेचे हे ठिकाण म्हणून त्याचे नाव गोरखगड अशी आख्यायिका आहे। अगदी तासाभराच्या खड्या चढाईनंतर आपण गोरखगड शेजारच्या मोकळ्या पठारावर येतो। येथे गडाच्या माहितीचे फलक, समोर दिसणारी गोरखगडावर येणारी आणखी एक वाट खोपिवली मार्गे, आणि याच ठिकाणी शिवलिंग व समोर आई डेराई मातेचं मंदिर दिसते। गोरखगडाला घनदाट जंगल लाभलं आहे, त्यामुळे साहजिकच
या ठिकाणी वन्य जीवांचं दर्शन होतं। हेतूनच गोरखगडाची चढण सुरू होते। चढण खडी असून कातळातच जागा मिळेल तिथे पायऱ्या कोरलेल्या आहेत। समोर आपल्याला गोरखगडाचा प्रवेशद्वार दिसतोय। अक्षरशः कातळात कोरलेला हा प्रवेशद्वार आहे आणि बघू आपण प्रत्यक्ष वरती गेल्यानंतर। दोन्ही बाजूस दरी व खडकातील बिकट वाट, त्या कारणे आपण अत्यंत काळजीपूर्वक ही चढाई करायची। निम्मा मार्ग चढल्यानंतर गडाचा कडेकपारीत कोरलेला दरवाजा व भुयारी मार्ग लागतो। या दरवाजातून समोरच आपणास रौद्रभीषण हौपे घाट दिसतो। गोरखगड समुद्र सपाटीपासून सुमारे 2137 फूट उंच गिरिदुर्ग प्रकारातील प्राचीन काळात औपे घाटावर नजर ठेवण्यासाठी गोरखगडाची निर्मिती करण्यात आली। सह्याद्री प्रतिष्ठानने लावलेला हा सुरेख असा ऐतिहासिक दरवाजा गोरखगडाचा गोरखगडाची शान वाढवतोय। आणि बघा कसं म्हणजे एवढ्या उंचावरती एवढा वजनी दरवाजा सह्याद्री प्रतिष्ठानने लावलेला आहे। आणि या सह्याद्री प्रतिष्ठान दुर्ग संवर्धन चळवळीचे आम्ही सर्व एक घटक आहोत। आम्ही सुद्धा या संस्थेचे सर्व सदस्य आहोत। घेतला वसा दुर्ग संवर्धन चळवळीचा हे ब्रीद वाक्य आहे सह्याद्री प्रतिष्ठानचं। आणि ह्या दरवाजा ठिकाणी सगळ्या दुर्ग सेवकांना मानाचा मुजरा। कारण एक सुंदर ऐतिहासिक दरवाजा नक्कीच गोरखगडाची शान वाढवतो। या पर्वताच्या आतमध्ये कसं काही हे कोरण्यात आले बघा। हे अद्भुत असं अलौकिक हे गोरखगडाचं हे प्रवेशद्वार पूर्ण ह्या कातलामध्ये हे कोरलेलं आहे। आणि याला सुरेख हा सुंदर असा दरवाजा ऐतिहासिक सागवानी दरवाजा इथे सह्याद्री प्रतिष्ठानमार्फत लावलेला आहे। आणि समोर आपल्या दगडी जिना दिसतोय आणि ह्या जिन्यातून आपल्याला वरती गोरखगड किल्ल्यावरती जायचं आहे। म्हणजे आता टाके अजून एक नाही व्यवस्थित कारण अक्षर थोडी अस्पष्ट आहेत। तर आपण जाऊ शकतो आणि ह्याचे अक्षर म्हणजे थोडे अस्पष्ट आहेत आणि ह्याचं वाचन काही झालेलं नाहीये। येथून गडाच्या मुख्य सुळक्याच्या डाव्या हातास एक व उजव्या हातास दुसरी पायवाट जाते। आपण अगोदर डावीकडच्या पायवाटेने पुढे जर गेलो तर पुढे कडेकपारी खोदलेली चौकोनी गुहा लागते। या गुहेच्या कातलावर एक शिल्पचित्र कोरलेले असून त्यात घोड्यावर स्वार दोन व्यक्ती दाखविलेले असून जवळच खांद्यावर कावड घेतलेल्या छोट्या आकारातले व्यक्तीचे शिल्पसुद्धा आहे। येथील स्थानिक लोक याला मामा भाच्याचे शिल्प म्हणतात। येथे शेजारी एक पाण्याचे टाकं आहे। परत आल्या वाटेने येऊन उजव्या वाटेने पुढे जायचं। पण हा उभा असा खडाचढ पूर्ण दमछाक करणारा।
आणखी एक इथं पाण्याचा टाका आपल्याला दिसतंय, आणि जर बघितलं आपण वरती तर हा पूर्ण असा तासलेला असा कडा आहे गोरखगड सुळका। आता थोड्या पायऱ्या चढून आलो की थोडं खाली उतरल्यावर एका अतिविशाल गुहेसमोर येऊन उभे राहतो। या गुहेच्या समोर भयान दरी आहे, त्या कारणे इथे वावरताना सावकाश। मात्र ही गुहा गोरखगडाचे खरे वैभव आहे। याच गुहेसमोर मच्छिंद्रगडाच्या भव्य सुळक्याचे दर्शन होते। या गुहे शेजारीच पिण्यायोग्य थंडगार पाणी असलेली चार टाके आहेत। सह्याद्रीमध्ये ट्रेकिंग करताना अनेक असे दुर्ग मित्र आपल्याला भेटत असतात, आणि आताच आपल्याला पुण्येश्वर ट्रेकर्स हे आज इथे म्हणजे आता आहेत इथे, आणि काल त्यांनी तिथे स्टे केला। तर मला एकच सांगायचं आहे की स्टे करणारे कोणी जे ट्रेकर्स म्हटलेले असतील किंवा कोणी असते शिवभक्त, तर पहिलं आपलं कर्तव्य आहे की आपण कोणतीही वस्तू जी काही आणली असेल इतरत्र न फेकता त्याची विल्हेवाट लावा। आणि याचं उत्तम उदाहरण पुण्येश्वर ट्रेकर्सनी इथे आता हे याची विल्हेवाट लावलेली आहे। आणि नुसती विल्हेवाट लावली नाही तर पूर्ण ही जी गुफा आहे ही त्यांनी स्वतः व्यवस्थित स्वच्छता ही पूर्ण मोहीम त्यांनी केलेली आहे, आणि त्यांना मानाचा म्हणा, कारण आपण गडकिल्ले जपलं तर येणारी पुढची पिढी जपणार आहे। या पाण्याच्या टाक्या शेजारूनच एक पायवाट गोरखगडाच्या सर्वोच्च माथ्यावर घेऊन जाते, पण हा माथा म्हणजे अत्यंत थरारक आहे। ज्यांना सह्याद्री कडे भटकंतीचा सराव आहे त्यांनीच ही चढाई केलेली उत्तम, जे नौखे असतील त्यांनी गुहेतच थांबलेले सर्वोत्तम। मात्र गोरखगडाचा माथा चढाईसाठी अवघड असला तरी तो चढल्याशिवाय येथील निसर्ग सौंदर्याचा अनुभव घेताच येणार नाही। मात्र इथे अत्यंत सावधगिरी घेऊनच चढाई करावी, तुमची एक चूक जीवावर बेतू शकते। इथे कातलात खोदलेल्या अरुंद पायऱ्या आहेत। या पायऱ्या जेमतेम पाऊल मावेल अशा असून आधारासाठी दगडी खोबणीही कोरलेल्या आहेत। साधारण 50 पायऱ्यांचा टप्पा पार केल्यानंतर एक छोटी गुहा लागते। येथून पुढच्या 70 पायऱ्यांचा मार्ग थोडा बिकट आहे। या मार्गाने पुढे चढताना काही ठिकाणी पायऱ्या नसून आधारासाठी नुसत्याच खोबणी आहेत। हाताचा व पायाचा उत्तम समन्वय राखत काळजीपूर्वक आपण गडाच्या सर्वोच्च शिखर माथ्यावर पोहोचायचे। गोरखगडाच्या सर्वात उंच माथ्यावरून काय व्ह्यू आहे समोर, अप्रतिम अप्रतिम। आणि ह्या ज्या पायऱ्या आहेत म्हणजे अतिशय अरुंद अशा पायऱ्या आहेत, आणि इथं चढण्यासाठी तुम्हाला असा हात व्यवस्थित म्हणजे व्यवस्थित सपोर्ट करण्यासाठी इथं काही अशा खोबण्या छोट्या छोट्या तयार केलेल्या आहेत, त्याच्या आधार घेऊन आपल्याला चढायचं आहे। आणि एकदम बी केअरफुल। फायनली आपण गोरखगडाच्या माथ्यावर आता पोहोचलेलो आहोत। व्ह्यू होता अप्रतिम होता, आणि जिथून आपण आता आलो होतो तो अतिशय थरारक असा पॅच होता, आणि तो पॅच उत्तमरित्या आपण संपन्न केला आहे। गडाचा शिरोभाग अत्यंत लहान असून माथ्याच्या मध्यभागी महादेवाचं छोटं मंदिर आहे। गोरखगडाच्या माथ्यावरून मच्छिंद्रगडाचा सुळका, दक्षिणेस सिद्धगड, उत्तरेस कळसुबाई, आजोबा पर्वत, नाणेघाट व जीवधन असा लांबचा मुलूक न्याहाळता येतो। गोरखगडाच्या
गोरखगडच्या उंच पठारावर आपल्याला आल्यानंतर विस्तीर्ण हा पठार नाही आहे, पण ह्या पठारावरून समोर आपल्याला डोंगर मात्यांचे अजस्त्र असे कडे आपल्याला पाहायला मिळतात. समोर बघितलं आपल्याला सिद्धगड, आणि जर वातावरण उत्तम असेल तर नाणेघाटचा परिसर, त्याच्यानंतर औपे घाट, त्याच्यानंतर असंख्य हे डोंगर आपल्याला घाट माते इथं दिसून येतात. कदाचित त्या घाट मात्यावर कुठेतरी लक्ष ठेवण्यासाठी गोरखगडाच्या या सुलक्याचा वापर केला गेला असावा. आणि गडाला उत्तम असा तसं पाहायला गेलं तर खूप काही गडावर पाण्यासारख्या ऐतिहासिक वास्तू आहेत. खालील गुफा बघितली आपण, ऐतिहासिक दरवाजा जो बघितला आपण, जो गड्यामध्ये कोरलेला आहे. आणि येण्याचा हा मार्ग अतिशय दुर्गम आहे, पण त्या दुर्गम मार्गामध्ये काही खोबणी वगैरे व्यवस्थित तयार केलेले आहे, जेणेकरून त्या खोबणीच्या आधारे एखादा कोणी उत्तम व्यवस्थित वर येऊ शकतो. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटू अशाच नवनवीन गडकोट ट्रेकला. जय शिवराय, जय शंभूराजा.